आता सोमयज्ञ या नावाचंच आधी महत्त्व जाणून घेऊया आपण. या यज्ञाला सोमयाग किंवा सोमयज्ञ असं का म्हटलं जातं? तर सोम नावाची एक वनस्पती जी आता दुर्मिळ झालेली आहे, पूर्वी ती हिमालयात मिळायची आणि तिचा एक उल्लेख आढळतो असा की ती रात्रीची चमकणारी असायची. त्यामुळे ती वनस्पती, तिला सगळ्या वनस्पतींचा राजा असं संबोधित केलं जातं आणि त्या वनस्पतीचं या सोमयज्ञात हवन केलं जातं. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सोम नावाची जी वेल आहे ती कुटून तिचा रस काढून तिचं हवन केलं जातं आणि ते हवन केल्यानंतर तिचा जो वातावरणात जाणारा जो इफेक्ट आहे त्याच्यामुळे वातावरणातली शुद्धता ही टिकून राहते. पाऊस पडण्यासाठी वातावरणात जो काही भाग पाहिजे तो सगळा तिच्यामुळे जरा जास्त लवकर किंवा जास्त प्रमाणात तो निर्माण करण्याची क्षमता त्या वेलीमध्ये आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चारही वेद तिथे म्हटले जातात. अजून म्हणजे कोणताच दुसरा यज्ञ असा नाही आहे की चारही वेद एकाच ठिकाणी म्हटले जातात. त्यामुळे या यज्ञाला एक विशेष महत्त्व प्राप्त होतं.